पक्षाला सुट्टी असल्यामुळे मुस्लिम समाज बांधवांनी बाराबाबळी येथील मदरशाच्या शाळेची जागा प्रशासनाला कोरोना व्हायरस या पार्श्वभूमीवर जे कोरोना व्हायरस संबंधित रुग्ण आहेत त्यांना होम क्वारंटाईन करण्यासाठी देण्यात आली असून या संशयितांच्या जेवणाची देखील जबाबदारी बाराबाबळीच्या मदरशाने घेतली. मात्र प्रशासन त्यांना कोणतेही सहकार्य करत नसल्याचे दिसून येत असून या संदर्भात मदरशाचे ट्रस्टी आसिफ पठाण यांनी या संदर्भात आपली खंत व्यक्त करत प्रशासनाने सहकार्य करण्याचे आवाहन केले. दिनांक 8 तारखेपासून क्वारंटाईनसाठी बाराबावळी मदरसा इथं आम्ही माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना विनंती करून ही जागा त्यांना दिलेली आहे. उजवण्याची पूर्ण सोय इथं आमच्यातर्फे करण्यात आलेली आहे. परंतु काही पेशंट आहेत ज्यांना थोडाफार काही त्रास होतो आहे, कोणाला घशात त्रास होतो आहे, कोणाला ताप आहे, आणि ह्याच्या बाबतीत आम्ही आरोग्य अधिकारी श्री बोर्गे साहेब यांना 2-4 वेळा फोन केले पण ते फोन घेत नाही, फोन कट करून टाकतात. व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवली, ते मेसेज त्यांनी पाहिले परंतु त्याच्यावर काही त्यांनी कारवाई केली नाही. त्यांना सांगितलं की साहेब इथं कोणतरी तुम्ही पाठवा, 10 मिनिटासाठी इथं येऊन जा, कमीत कमी इथं बघा काय अडचण आहे काय नाही आहे. तर ते म्हणतात ते तहसीलदार साहेबांच्या अंडरमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तालुका अधिकाऱ्यांशी संपर्क करा. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी ही जी ऑर्डर आहे बोर्गे साहेबांच्यासाठी काढलेली आहे आणि त्यांच्या अंडरमध्ये बिल्डिंग दिलेली आहे आणि पेशंट सगळे त्यांच्या अंडरमध्ये आहेत. परंतु त्यांच्यातर्फे एक डॉक्टर किंवा नर्स चेकअप करण्यासाठी किंवा औषध उपचार कोणाला काय लागतं काय लागत नाही त्या पाहण्यासाठी कोणाला आत्तापर्यंत 3रा दिवस आहे कोणालाच त्यांनी पाठवलं नाही. तर जर अशी शासनातर्फे फसवणूक होत असेल तर मग कशाला लोकांना इथं ठेवता. इथे लहान लहान मुलं बाळं आहेत ज्यांना दूध इथं मिळत नाही, लोक आसपासचे दूध द्यायला तयार नाही त्यांना. आम्ही आमच्यातर्फे कुठून कुठून लांबून दूध आणून देतो, आम्हाला 5 आत्तापर्यंत इशू केले नाही. तरी अशी जर परिस्थिती असेल तर इथले लोक स्वतःहून म्हणतात का साहेब आम्ही 1-1 महिना घरात थांबू, आम्हाला कशाला इथं डांबून ठेवता. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची अशी विनंती आहे, जर शासनातर्फे असं असहकार्य होत असेल तर या लोकांना सोडून देण्यात यावं साहेब, घर लोक घरी थांबायला तयार आहेत. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.